100 किलोमीटर घरी जायचंय मला, मध्ये मारून टाकलं तर कोण जिम्मेदार आहे त्याला? कोण जिम्मेदार आहे? जेवलो नाही सकाळपासून साहेब. हो बरोबर आहे. मग आम्ही फिर्याद दिल्यानंतर घ्यायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला लोकांना? आम्ही पण इथंच आहे, आम्ही पण नाही जेवलो, आम्ही पण इथंच आहे राव. काय सांगू, आम्ही कुठं होतो? तुम्ही दाखल करून घ्या, माझा विषय संपतो. मला माझी पोस्ट द्या, विषय संपला इथंच. आम्हाला बोलायचीच काय गरज लागते? एवढा जीव काढायची काय गरज लागते? पाठवायची एक गोष्ट आहे, ह्यांची सुरुवात तिथून आहे ना. माझा व्हिडिओ यांच्या विरोधात होता ना, यांचं नाव घेतलेलं आहे मी. कोणतीही गोष्ट तुमच्या मनाने होणार आणि आमचं काय आहे? मला काही नवी जशी फिर्याद आहे तशी घ्या. तुम्हाला त्यानंतर त्याचं काय करायचं बाकी मी बघतो. ऐका जी म्हणतात की गुन्ह्याचा जो विषय आहे तो गुन्ह्याचा विषय पहिला आहे, तपासावर गुन्हा आहे. तुम्ही तपास. मला त्याचा माझा वाटतंय, ऐका, मला वाटतंय तो खोटा गुन्हा आहे. मला वाटतंय तो खोटा गुन्हा आहे. पुरावा दिल्यानंतर खोटा गुन्हा होईल. मला वाटतंय ते, मला त्याच्या विरोधात फिर्याद द्यायची आहे. तशी फिर्याद नाही साहेब. त्या गुन्ह्यामुळे ही लोक दिवसभर माझी रेकी करताय. त्या गुन्ह्यामुळे ही लोक माझ्या मागे पाळत ठेवताय. त्या गुन्ह्यामुळे त्रयस्थ व्यक्तींकडून मला धमक्या दिल्या जात आहे. ऐका, तुम्ही ऐका, मी तुम्हाला अजून मी सांगत आहे, मी माझा संयम अजून पण ठेवलेला आहे. ऐका, अख्खा महाराष्ट्र बघतोय श्रीगोंदा पोलीस स्टेशनची दादागिरी. काय सांगतो तुम्हाला, मी तुम्हाला तेच बोलतोय. तुमच्या ह्या गुन्ह्याच्या बाबतीचा जो विषय माझी जशी फिर्याद आहे तशी तुम्हाला घेणं क्रमांक आहे. मी काय सांगतो तुम्हाला, तुमचा हा जो विषय आहे तुमच्या पद्धतीने करू शकता. प्रभारी कोण आहे इथं? माझी फिर्याद आहे, त्यानुसार तुम्ही गुन्हा दाखल करून घ्या. कोणत्या? हे बघा, त्यांना धमकी देते, त्यांची रेकी करते. 504 506 जे आहे ते दाखल करून घ्या सांगतो. ओके, एवढं छोटा चर्चा नको आहे. काय तो विषय पाटील, माझं म्हणणं ऐका. पाटील, तुमचं लक्षात येणार मी काय बोलू ह्या संदर्भातला जो विषय आहे सुरुवातच तिथून आहे. मी तुम्हाला मला सांगा, या श्रीगोंद्याच्या कारखान्याचं मी बोललो बी नव्हतो. माझ्याकडे ज्या कारखान्याचे पुरावे होते त्याच्याबद्दल बोलल्यानंतर या लोकांनी गुन्हे दाखल करून घेतले. तुमचा हा जो विषय आहे तुमच्या पद्धतीने करू शकता. म्हणजे प्रभारी कोण आहे इथं? प्रभारी माझी फिर्याद आहे, त्यानुसार तुम्ही गुन्हा दाखल करून घ्या. कोणत्या? हे बघा, त्यांना धमकी देते, त्यांची रेकी करते. 500. तर मंडळी, हे आहेत रविराज साबळे. आवाज वाढवला तर आवाजाला किंमत मिळते असं म्हणत पुन्हा एकदा पोलीस स्टेशनमध्ये रविराज साबळे यांनी हा त्यांचा आवाज वाढवलेला आहे. श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदणी आणि सुरक्षतेबाबतचा हा वाद समोर आलेला आहे. तर अख्खा महाराष्ट्र बघतोय श्रीगोंदा पोलीस स्टेशनची पद्धत. माझी जशी फिर्याद आहे तशी तुम्हाला घेणं बंधनकारक आहे असं प्रचंड संतापून रविराज साबळे यांनी पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांना सांगितलेलं आहे. श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये तक्रारदार रविराज साबळे यांचा हा आक्रोश आपल्याला बघायला मिळाला आहे. कारखान्यातला भ्रष्टाचार आणि त्या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश केल्यानंतर मिळालेल्या धमक्या आणि पोलिसांची दिरंगाई या सगळ्या गोष्टींचा हा आढावा आहे मंडळी. मी माझा संयम अजूनही ठेवलेला आहे. अख्खा महाराष्ट्र बघतोय श्रीगोंदा पोलीस स्टेशनची ताकद. जशी माझी फिर्याद आहे तशी तुम्हाला घेणं बंधनकारक आहे असं रविराज साबळे यांनी ठणकावून पोलिसांना सांगितलेलं आहे. श्रीगोंदा येथील एका कारखान्याच्या पुराव्यासह व्हिडिओ प्रसिद्ध केला होता. त्यानंतर त्यांना अज्ञात व्यक्तींकडनं धमक्या येण्यास सुरुवात झाली आणि हा सगळा प्रकार त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये येऊन आवाज वाढवत पोलिसांच्या समोर ठेवलेला आहे. दिवसभर रेकी आणि पाळत ठेवली जात असल्याचा आरोप त्यांनी केला. कलम 504 आणि 507च्या अंतर्गत गुन्हा दाखल केलाच पाहिजे अशी मागणी रविराज साबळेंनी या ठिकाणी जोर धरून लावलेली आहे. सकाळपासून जेवण न करता न्यायासाठी पोलीस स्टेशनमध्ये आपण ठाण मांडून बसलो आहे असं ते सांगतात. तर मंडळी, हा संवाद एका नागरिकाचा, रविराज साबळे यांचा आणि पोलीस अधिकारी यांच्यामधला. यामध्ये तक्रारदार आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आणि त्याला मिळणाऱ्या धमक्यांच्या विरुद्ध पोलिसांमध्ये तक्रार द्यायला, FIR नोंदवण्यासाठी पोलीस स्टेशनला आलेले आहेत. एका कारखान्याविरुद्ध आवाज उठवल्यामुळे आपल्याला लक्ष केलं जात असल्याचा आरोप त्यांनी केला.
रविराज साबळे हे सकाळपासून पोलीस स्टेशनमध्ये बसून होते. त्यांची तक्रार घेतली जात नसल्यामुळे अत्यंत संतापलेल्या अवस्थेत 100 किलोमीटरचा प्रवास करून आल्याचं आणि जेवणही न मिळाल्याचं सांगत त्यांनी त्यांचा आवाज चढवला. आपल्या सुरक्षिततेबाबतची जबाबदारी कोणाची असा सवाल देखील त्यांनी यावेळेस उपस्थित केला. पोलिसांनी सुरुवातीला तपासाचं आश्वासन दिलं, परंतु तक्रारदाराने आपली फिर्याद जशी आहे तशीच नोंदवून घेण्याचा आग्रह केला. तक्रारदाराने असा दावा केला की त्यांच्यावर दाखल करण्यात आलेला गुन्हा हा खोटा आहे आणि त्या गुन्ह्याचा आधार घेऊन काही लोक दिवसभर मला लक्ष करतायत, माझी रेकी करतायत, असं रविराज साबळे यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. तर हा संपूर्ण वाद पोलीस प्रशासनावरील अविश्वास आणि तक्रारदाराला वाटणारी असुरक्षितता याची भावना यामधनं निर्माण होताना दिसते. कारखान्याशी संबंधित पुराव्याच्या पार्श्वभूमीवर तक्रारदाराला मिळणाऱ्या धमक्यांची दखल घेऊन पोलिसांनी कायदेशीर कारवाई करण्याचं मान्य या ठिकाणी केलेलं आहे. तर मंडळी, रविराज साबळे यांचा हा वाढलेला आवाज आणि त्यांचा हा आक्रोश वक्ता याबद्दल तुमचं मत काय कमेंटमध्ये नोंद करा. व्हिडिओ आवडला तर शेअर जरूर करा. धन्यवाद.